श्री माधवनाथ दीप प्रकाश सकल तीर्थ श्री सद्गुरु समर्थ योगीराज भगवान माधवनाथ महाराज की जय. नसे ज्ञान वैराग्य काहीच अंगी, नसे भक्ती चालेशही अंतरंगी. कसा वाजवू दिव्य चारित्र डंका, समर्था तरी होई तू पाठी राखा. नठावे मुळी शास्त्र वेदांत योग, कळेना कसा आकळू ध्यान योग. कशी लावू मी शून्य रूपी पताका, समर्था तरी होई तू पाठी राखा. रुचेना मना लागी एकांत वास, भवाचे वनीही फिरायास हौस. सदा वाटते भीती चित्तास शंका, समर्था तरी होई तू पाठी राखा. स्वनेत्री सदा माधवा तू वसावे, तुझे रूप सर्वांतरी म्या बघावे. तुझ्या रंगणी रंगवी एकमेका, समर्था तरी होई तू पाठी राखा. कृपा माधुरीचे बहु गोड प्याले, भरोनी मुखी लाविले हो दयाळे. करोनी मुका बोल का दे अवांका, खरा जाहला नाथजी पाठी राखा. श्री माधवनाथ महाराज की जय. पंचम किरण प्रारंभ. श्री सद्गुरुनाथाय नमः. माझ्या जीवीच्या जीव लगा, सद्गुरुनाथा येई गा. तुझं वाचोनी माझी तगमग जाणार नाही. देवा तू निर्गुण मी सगुण, कैसे आळवू तुझ शब्दांनी. जे पाहू जाती तुझी खूण, तुझ्यातची विराम पावती. नको नको ते रूप निर्गुण, मी सगुणीच रमेन. सगुण ध्यान हे माझे निधान, सगुण पूजा हे साधन. जेथे सारे अगोचर, तेथे काय करीतील शब्दचार. तुझा शून्याचा बाजार, ठेवी तुझ्याच जवळी. तू होता शून्यातीत, तुझ मौन्याचे अलंकार उचित. काही न करणे हेची स्तोत्र, काही न वदणे ही तव पूजा. ऐशा नकारार्थी माझे मन, कधी न होई रममाण. यास्तव मी तुझ आणीन हृदयी चौरंगी. हृदयाचा केला रंग महाल, त्यात पसरली चक्रगादी मृदुल. सुषुम्नेचा लोड विशाल, इडा पिंगला उषा ठेविल्या. लाविल्या वृत्तींच्या हंड्या सुंदर, चित्त चितारीच्या तसबीरा. वायू घाली शीतसा वारा, तेज लावी रोषणाई. आकाशाने केले छत, आप देईल जलशीत. करी प्रकृती पक्वान्न स्वादिष्ट, आता येई सत्वर. तू न येसी जरी धावून, होतील सारे खिन्न. जे स्वेच्छेने आपुले दर्शन, घ्यावया आले असती. धाव धाव रे सद्गुरुनाथा, सोडी सोडी शून्यावस्था. करी पूर्ण मनोरथ नाथसुताच्या, प्रसन्न वदने सद्गुरुनाथ. घेई रूप माधवनाथ, वसे हृदय भुवनात. म्हणे गाई तुझे गाणे, नाथ बसला दरबारी. नाथ सूत घेऊन एक तारी, एकाच ताल सुरावरी. करी चरित्र गायन, एक तारी ही श्रीनाथ. गायन ही श्रीनाथ, गायक ही अंशभूत. सर्वत्र नाथ भरला हो, गतकिरणी श्रीनाथ. आले चित्रकूट नगरात, पुढील प्रसंग परिस्रोत. सर्व श्रोते महंत. श्री विठ्ठलनाथ महायोगी, देऊनी जन्म माधवा लागी. होती स्वस्वरूप मार्गी, देहीच विदेही. परी श्री विश्वनाथ मुनी, गादीवरी बसविला त्यांनी. जो पूर्वाश्रमी प्रपंच साधुनी, करी परमार्थ. 5 वर्षे राहिले विश्वनाथ, मग धरिती विठ्ठलनाथ पंथ. वर्ष एक गादी तिष्ठत नाथाविण. मग विचार करीती ग्रामवासी, बोलवावे 5 कुमारांसी. तयांची नावे लिहून समाधीपाशी, टाकूया आदरे. बोलवू एक अज्ञ कुमरा,
तद्वस्ते उचलवू एकसरा, तोची न्याय मानू खरा सकळ जन. श्री विठ्ठलनाथे आदी, हेची कथियले आवडी, त्यांची आज्ञा सांडिता गोडी सर्व जाईल. बाळकृष्णपंत असती पुजारी, होता या कृत्याचा अधिकारी. म्हणोनी प्रेमे पाचारी, माधवास आदरे. आले इतर चार कुमर, त्यात माधव दिसे सुंदर. जन म्हणती हाची ईश्वर, चित्रकुटीचा दिसे. विष्णू पंचायतनी विष्णू, किंवा नक्षत्रा माझी चंद्र आपणू. अथवा शिशु माझी ध्रुवतानू, तैसा माधव शोभत. देखोनी माधवाची स्नान संध्या, आश्चर्य वाटे महाबुधा. म्हणती दशवर्षांचे बाल हे सिद्धा, ऐसी कृती करी. बोलणे शर्करे हुनी गोड, हसणे जणू फुल्ल अरविंद. हा बाळ नभे प्रबुद्धी महायोगी, आश्चर्य करीती नागरिक जन. म्हणती पाहू कैसानंदन, बघोनी मानिती धन्य आपणासी. कोणासी न करी बहु भाषण, कोणाही न वदे कटू वचन. न दावी बाळलिलेचे अद्भुतपण कोणासीही. सर्वांसी आवडे माधव, माधव हा सर्वांचा जीव. परी चिठ्ठ्यांचा काय प्रभाव, म्हणोनी वाट पाहती. उगवला मंगल जन्मदिन, मंगल ध्वजारोपण. नाथ जन्मकाळी जैसे भुवन, तैसे आज शृंगारिले. नगरवासी उत्सुक होती, पहावया नाथांची प्रचिती. म्हणती चिठ्ठीत माधवनाथ मूर्ती सत्य होईल. आले ग्रामीचे सकल पंच, टाकिती चिठ्ठ्यांचा संच. उचली बाळक वर्षे 5, तो माधव नाम देखिले. झाला टाळ्यांचा गजर, नाचती लहान थोर. म्हणती शुद्ध बीजापोटी रुचिर, फळ लाभले गा. सोडून सकल गृहधंदा, धावत प्रेती प्रेम प्रमदा. म्हणती पाहू चला आनंदा, आज बसला गादीवर. जयशा धावती व्रजनारी, कुंजवनी बघाया श्रीहरी. तैसी झाली करवी नगरी, नाथरूपी निमग्न. सकळ माता मिळवून, नाथा घालिती अभ्यंग स्नान. कोणी करीती हर्षून, कोणी उटी लाविती. देखोनी ऐसे आनंदे सोहळे, मथुरा मातेचे हृदय उचंबळे. प्रेमाश्रू मोती निघाले, टप टप गळती गालावरी. मग भरजरीची वस्त्रे, देती ते नाथ भक्त. शिरी भरजरीचा मुकुट टोपाकार, रत्नमुद्रिका करांगुलीत. कंठी कंठा रत्नयुक्त, कानी शोभती बाळ्या प्रभायुक्त कुंडलाकार. ऐशा थाटात येई स्वारी, बसविला नाथ गादीवरी. ठेविता नाव प्रेमे भारी, माधवनाथ हे. छत्र चामर शिरावरी, ढाळीती चवरी अवदागिरी. जय जयकारे गर्जना करी भालदार. सनई वाद्ये गजर, वाजविती कुशल कारागिरा. वाटली सर्वांसी साखर आनंदाने. पेशव्यांचे वंशज थोर, तेवी अन्यस्थलींचे सावकार. पातले तेथे सपरिवार, करावया साजिरा प्रसंग. मग काढोनी वेश भरजरी, नाथ घेई फकीरी. शैली शृंगी कौपीन बरी, अनुग्रहा कारणे. जाई त्वरे विवरात, करी अलख शब्दात अवचित. होई शून्यावस्थेत तोच अनुग्रह. झाला नाथांचा कार्यभाग, मिळाले सर्व सिद्धींचे अंग. करी विदेहीपणे योग, कोणा तत्व कळो नेदी. कधी करी भोजन, कधी उपवास दुग्धपान. कधी केवळ जलपान, ऐसा होई नियमातीत. सदा राही वृत्तीत दंग, न पाही माईक ढंग. श्री व्यंकटेशाचा संग, आवडे सदा. जन घालिती भरजरी वस्त्रे, परी टाकोनी दिधली श्रीनाथे. घाली कौपीनवा शुभ्र वस्त्रे, राहे उघडा नातरी. जन अर्पिती नाना भूषणे, परी ती त्याज्य केली प्रभूने. गळा तुळशी माळा हे लेणे, घाली तुळशीचा स्वामी. जनगादी उषा टाकिती, परीनाथा तेथे कंटक लागती. शुभ्र कामळी वापोती, घेई बसावया.
जनप्रसाद द्यावा म्हणती, परी हा प्रसादातची राहे निश्चिती. जनकरिता भावे आरती, न थांबे क्षणभर. लोकतर्की ती अनन्य, नाथ तर्के सदा अन्य. जनांनी धरिता पूर्व दिशा जाण, नाथ जाई पश्चिमेसी. ऐसा उलट मार्गी नाथ, बघोनी होती जनशंकित. कोणी म्हणती वेडा सत्य, कोणी ज्ञान वेड म्हणती. माईक जन आशेने म्हणती, हा प्रथम दिसला आम्हास सुमती. म्हणोनी तया गादीची प्राप्ती, करोनी दिधली गा. परी आता हे विचित्र चाळे, बघोनी हृदय पोळिले. कोण्या भूते यासी झडपिले, कळे नाही. ज्ञानी म्हणती भूत नव्हे दुसरे, श्री विठ्ठलनाथची संचरे. हा उद्धारक होईल साचोकारे, मनी शंका न ठेवा. परीनाथ देव आपुले मनी, ज्ञानी अज्ञानी समत्मानी. प्रत्युत्तरान देता जाई पळोनी, भलतीकडे. परिजनांनी ठरविला वेडा पूर्ण, कोणी तत्व न जाणे पूर्ण. म्हणती करू द्यावे विचक्षण, स्वस्थ बसोनी पाहावे. नाथांची दत्तक जननी ठकुबाई, बहु खिन्न होई हृदय. म्हणे काय ही जनांची चतुराई, वेडा बालक गादीवरी. आता यास एकची उपाय, करावा बालाचा विवाह. त्या योगे राहील पाय, गेहीच याचा. विवाहाचा खोडा पायी, घालिता सोडील वेडबाई. करील संसार लवलाही, राखील संस्थानासी. विवाह हा मायेचा सूत्रधार, करी प्रपंच नाटक साचार. खेळवी जगत रंगभूमीवर नाना पात्रे, दाखवी नाना देखावे. देई सुख दुःखाचे हेलकावे, भ्रमवी चित्त लवला आहे साधकाचे. नाथ माता ऐसा विचार, करोनी पाचारी सत्वर. सखाराम बापूजी कारभार, पाहे मंदिराचा. उभयतांसी रुचली ही युक्ती, मग गुप्तपणे प्रयत्न करीती. परी हे जाणिले अंती नाथ देवे, ज्याची सदा अंतरी वस्ती. जो पाहे अंतरीच सृष्टी, तो पाहुनी ही विचार सृष्टी. अंतरी दचकला, मनी म्हणे आले हे विघ्न. याचे केले पाहिजे निरसन, आता स्थानगत त्यागा वाचून. न दिसे उपाय दुसरा, राही अंतरी सावधान. ठरवी पलायनाचा दिन, कोणान कळे ही खुण. जयांची बाह्य दृष्टी, ऐकोनी द्विजांची सावधान वाणी. जेवी समर्थ निघाले वनी, तेवी संसाराची लोढणी. टाकाया निघे माधव, पेशव्यांचे आप्तजोग. दयांचा करवीस असे बाग, तेथील गुंफेचा करी संग. नाथ एके दिनी, होती गुंफा भयंकर. कोणी न जाती तेथे पौर. नाथा रुचले हे मंदिर, वस्ती कराया. तेथे राही दिवसभर, साधी समाधी योग चतुर. होता गगनी अंधकार, निघे फळमुळे खावया. इकडे करवीस झाला हाहाकार, म्हणती कोठे गेला योगीवर. पाठविती पाय दलस्वार, शोधावया. परीजवळी असता नाथ निधान, कोणा न सापडे तो योगभूषण. सर्व भ्रमात पडती जाण, विचित्र नाथ कृती. ऐसे भ्रमता काही मास, सायंकाळी निघे योगीश. तो अवचित दिसला जोगास नाथदेव. जोगांनी केले नमस्कार, म्हणे कोठे वसता योगीवर. आम्हास सोडोनी वनचर, व्यर्थ का होता तुम्हा विण ओस नगरी. स्वामी चला वेगे मंदिरी, मी आणतो शिविका चवरी. न्यावयासी म्हणो हसोनी म्हणे श्रीनाथ, माझा वास चित्रकुटी नित्य. का पडता व्यर्थ भ्रमात, डोळे उघडोनी पहा. तो विराट रूप घेतले, जोग मानसी बहु भ्याले. नाथे आश्वासन दिधले, गेती बालरूप. आज्ञापिती त्या भक्तास, 12 वर्षे होता खास. येईन निश्चये करवीस, चिंतामनी न करावी. परी कोणान सांगावी ही मात, नातरी होईल आयुष्यघात. होती तेथेच गुप्त योगीराय, विचार करीती आपुले मनात. आता येथे राहणे अनुचित,
पूर्वजनाथांचे दर्शनार्थ जाऊ म्हणे योगेश्वर. कांसे कसिली लंगोटी, हाती घेतली बोचरी लोटी. सवे एक घडी कंबलाची, फाटके धोतर दुसरे. शैली शृंगी ठेविली गुप्त, पुन्हा न घेई कधी नाथ. निघे बंगाल प्रांतात श्री मच्छिंद्र दर्शना. हेलरा पट्टण प्रांतात श्री मच्छेंद्रनाथ मूर्तिमंत. पाहण्याने पाहता निश्चित, भेटेल सकलांसी. मग शिरे गौड बंगाली, अमुचा नाथ गौड बंगाली. माया नदी तिरी पाहिली, चौरंगीनाथ मूर्ती. मग शिरला महाराष्ट्रात जे संत जनांचे क्षेत्र. भागवत धर्म गंगेचा स्त्रोत, वाहे आधी येथुनी. महाराष्ट्र ही कामधेनू देवी, जैसा जैसा भक्त तिला सेवी. तैसे तैसे फल देई संतोषोनी. विद्या वैभव शौर्य भाव, परमार्थाचे निधान सर्व. जी मिरवी प्रेमे गर्व सर्व कलांचा. बघोनी जियेची बुद्धी भांडार, दीपती सारे जन इतर. जी क्षणात होई सुकुमार, क्षणात वज्रापरी. येथेच पुंडलिक वरदाता, नांदे श्री पांडुरंग तत्वता. दावी प्रत्यक्ष सायुज्यता नामघोषे. येथेच अवतरली ज्ञानेश्वरी, जिची अचल राहे माधुरी. येथेच तुकाराम वस्ती करी अभंग रूपे. याच महाराष्ट्र भूमीवर होती सारे म्लेंछ जर्जर. ज्यांनी धर्मावरी कहर केला मत्तपणे. उत्तर प्रांती करोनी बंड, आले येथे यवन उदंड. परी केला तयांचा बिमोड महाराष्ट्र भूने. ही महाराष्ट्र कामधेनू, जेव्हा छळाया येई यवनू. जाहली ते क्रोधाय मानू, आपटी पुच्छ आपुले. काढिला वीरभद्र शिवराय, त्या ते करी समर्थ सहाय्य. यवनाची झाली हाय हाय, पळती दाही दिशा. समर्थे धर्म राजकारण, यासी दिधले रूप अभिन्न. ठाई ठाई मठ स्थापोन, निज संप्रदाय वाढविला. येथे श्री तिलक देव करी नवनवलांचे कार्य. भगवद्गीतेचा परिचय देई भारतासी. कर्मयोगी गीता केली, स्वये आचरणी आणिली. आमरणात ही सेविली मायभूमी. याची महाराष्ट्र भूमीत बाललीला करी माधवनाथ. महाराष्ट्र माता परम पवित्र, साष्टांग नमन तियेला. ऐशा पुण्यभूमीत नाथ, भेटावया गोरक्षनाथा. 32 शहाळे ग्रामांत आला अवचित. मग जाई मोगलाईत, कन्नड पर्वती गहनीनाथ. तेथून या ज्ञाननाथ, आळंदिसी पातला. मग त्र्यंबकेश्वरी निवृत्ती, निवृत्ती रूपनाथ जाती. तेथून पुनरपी चित्रकुटी, येती भेटावया. सत्यामलापासून गुप्तनाथ, बसती चित्रकूट पर्वतात. तयांसी वंदी सद्गुरुनाथ मनोभावे. जी सर्व पूर्वजांची ज्योती, जेथे सर्वनाथ समावती. जे एकाच स्थानी दिसती ज्या प्रभूसी. तो दाही दिशा फिरता, आश्चर्य वाटेल श्रोतृचित्ता. ही शंका निरसीन आता श्रोतयांनो. अहो आत्मतत्व हे सर्व दूर, जळी स्थळी पाषाणी सुंदर. परी ज्या भूमिकेत संचार, तैसे कार्य तयांचे. तो आत्मा जाई नरदेही, त्यास तैसीच क्रिया करणे पाही. हा सिद्धांत ठसविणे हृदयी अत्यादरे. श्रीराम केवळ पूर्णावतार, परी सीता नेता दशशिर. करी रुदन रघुकुल कुमर बालका परी. काष्ट पाषाणादिका भेटे, म्हणे माझी सीता जेथे. अथवा पहावे श्रीकृष्ण लीले ते नवलापरी. म्हणोनी माझा सद्गुरुनाथ, करी कृती जी नरदेहा उचित. फिरे चारही धाम पवित्र स्वैरपणे. कधी अग्निरथी कधी पायी, आनंदे नाथ जाई. कोणा कदाही न कष्टवी, राहे अयाचित. करोनी मोल मजुरी, दुग्ध बाणे उदरपूर्ती करी. आश्चर्य करीती नरनारी, निस्पृहपण बघोनी. चित्रकूटाहुनी श्रीनाथ, जाई हिम पर्वतांत. जेथे वसे कैलासनाथ प्रत्यक्षपणे.
अंगी हिम विभूती सुंदर, मस्तकातुनी वाहे गंगेची धार. ध्यानस्थ बैसला भोळा शंकर, अवश्य रूप हे बघावे. ऐशा श्री हिमगिरीत राहे अर्ध तप पर्यंत, काय आचरिले तेथ हे कोणाही ना कळे. नाथ सूत विनवी देवा, मज तेथील समाचार सांगावा. येरू म्हणे एकमेवा, तेथेच म्या जाणिले. होता वर्षे 12 येई पुनरुपी चित्रकूटास, करी गणेश बागेत रहिवास. माधवनाथ जोगासी कळता हे वृत्त, आले बागेत धावत. विनविती चलावे वेगे समर्थ निज मंदिरी. आपुली आज्ञाप्रमाण झाली 12 वर्षे पूर्ण, सांभाळावे नाथ संस्थान त्वरित महाराजा. आता दुरी कराल जरी आपण, करू येथेच देह विसर्जन. नका अंत पाहू दयाघन नाथराया. चला चला हो त्रिपुरारी, सर्व तिष्ठत असती द्वारी. भक्त काम पुरवा सत्वरी भक्तवत्सला. देखोनी भक्ताचे हृदय, कळवळा नाथ सदय. म्हणे पाहून तुमचा भाव, मज येणे भाग पडे. परी मी तेथे सतत राहीन, ऐसे न देई अभिवचन. तेही अवश्य म्हणून आणि ती मिरवित. येता मंदिरी नाथ, फुलले सर्वांचे वक्त्र. म्हणती आमुचा आनंदनाथ, आज प्रकटला प्रत्यक्ष. उदया येता वासरमणी, जैशा पुष्पकलिका फुलती वनी. रजनीचे दुःख विसरोनी, सोडिती हास्यगंध. तैसे सर्वांचे हृदय कमल, आज जाहले प्रफुल्ल. प्रभुचरणी होती अचल क्षणमात्र. शुक्ल पक्षी चित्रकूटात आले श्री माधवनाथ. कीर्ती शुक्लेंदूची ज्योत वाढली येथोनी. पुढील कथेचा विस्तार, नाथ पाहिल कारभार. होईल गादीचा सूत्रधार निजबळे. इतुके सर्वही करून, शेवटी जाईल सोडून. उद्धाराया भक्तजन करील स्वैर संचार. श्रीनाथ ही कामधेनू, तच्चरित्र हे दुग्धमानू. भावाग्नीवरी ते ठेवून, आणू पक्वदशेसी. तयांत चित्त तरंग हे तांदूल, शिजवणी करू मृदुल. मग भक्ती शर्करा रसाळ, मिळवू आदरे. ऐसी खीर करू प्राशन, मिळवू मोक्षपुष्टी आपण. षड्रिपूंची दाणादाण, होईल सहजची. परी हे सर्व कामधेनू पाशी, प्रेमे आळवू तियेसी. ती नेईल हे तू सिद्धीसी नाथ सुताचा. इति श्री माधवनाथ दीप प्रकाशे, नाथ सूत विरचिते. चित्रकूट संस्थानारोहणं नाम पंचम किरण समाप्तः. अनंतकोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज योगिराज भगवान श्री माधवनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.